बाळासाहेबांनंतर ठाकरे ब्रँड त्यांनी संपवला। 15 तारीखनंतर उद्धव ठाकरे राज ठाकरेंचे होणार नाहीत, मग आमचे काय होतील अशी भावना लोकांमध्ये। अजून बरेच धक्के बाकी आहेत असा इशाराच मंत्री नितेश राणेंनी ठाकरेंना दिला। मुळामध्ये ठाकरे ब्रँड हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर तिथे हे लोकांनी संपवला। कारण का ज्या दिवशी उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं त्याच दिवशी ठाकरे ब्रँडला संपवण्याची त्यांनी सुरुवात केलेली आहे। आणि म्हणून त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना आता कळलेलं आहे की आता उद्धव ठाकरे हा 15 तारखेनंतर राज ठाकरेंचा पण होणार नाहीये, मग आमचा काय होणार। आणि म्हणून आता हे सगळे जे काय मोठे महत्वाचे निर्णय ते तुम्हाला दिसायला लागलेले आहेत। आता तर खूप काय पुढे व्हायचंय, अजूनपर्यंत 15 तारीख उजाडायची आहे टप्प्याटप्प्याने। म्हणून उद्धवजींना सांगेन थोडा शरीराची क्षमता वाढवा, धक्का घेण्याची जरा थोडी क्षमता अजून वाढवा। अभी तो खेल खूप बाकी आहे।